वंचित समाज एल्गार परिषद ने शहर में पत्र परिषद का आयोजन किया। वंचित समाज एल्गार परिषद की ओर से 26 फरवरी को चांदा क्लब ग्राउंड में दोपहर 1 बजे वंचित समाज राजकीय हक एल्गार परिषद का आयोजन किया गया है। ऐसी जानकारी आयोजकों द्वारा शहर में आयोजित पत्र परिषद में दी गई है, जिसमें उन्होंने कहा है कि पिछले लगभग 70 वर्षों से वंचित समाज को राजकीय सत्ता में सहभाग नहीं मिला है और आगे उन्होंने सीटीवी न्यूज प्रतिनिधि को इस संबंध में विस्तार पूर्वक जानकारी देते हुए कहा, जे काही समूह या भारतामध्ये वास्तव्यास आहे त्या त्या समूहाला राजकीय हक्क मिळाला पाहिजे, त्याला राजकीय वाटा मिळाला पाहिजे, लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्याला राजकीय वाटा भारतामध्ये मिळाला पाहिजे। पण गेले 70 वर्षे झाली, भारतातील राष्ट्रीय पक्ष आणि राज्यस्तरीय जे पक्ष आहेत त्यांनी आतापर्यंत वंचित समूहाला राजकीय वाटा दिला नाही आणि म्हणून जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी या प्रयत्नाने संपूर्ण समूहाला ती भागीदारी मिळाली पाहिजे। आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की राजकीय वाटा जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत शैक्षणिक, राजकीय, सामाजिक आणि आर्थिक दृष्ट्या समाजाचा विकास होणे नाही आणि समाजाचा विकास हा राजकीय राज्यघटनेवर राज्यघटनेने ज्या पद्धतीचे आम्हाला जे स्वातंत्र्य दिलं, राज्यघटनेने ज्या पद्धतीचे अधिकार आणि हक्क आम्हाला दिले, ते हक्क आणि अधिकार पासून आम्हाला अबाधित ठेवण्याचं काम इथल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या माध्यमातून होत आहे। आणि म्हणून आमचे जे काही वंचित समूह आहे या वंचित समूहाला जोपर्यंत सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार मिळणार नाही तोपर्यंत आमचे अधिकार आणि हक्कापासून आम्ही वंचित राहणार आहोत आणि त्या हक्काने अधिकारापासून आम्ही वंचित राहू नये म्हणून राज्यकर्ते या देशाचे आम्ही झालो पाहिजे आणि राज्यकर्ते बनण्यासाठी म्हणून वंचित समाज राजकीय हक्क एल्गार परिषद ही जी 26 फरवरीला आम्ही आयोजित केली आहे त्या वंचित समाज राजकीय हक्क एल्गार परिषदेला इथल्या चंद्रपूर लोकसभा क्षेत्रातील आणि नव्हे तर संपूर्ण आजूबाजूच्या जिल्ह्यातील समूहाने लाखोच्या संख्येने या एल्गार परिषदेला उपस्थित राहावं।